बचाओ. हॅलो भावांनो, चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर पण करा आणि काही डाऊट असेल तर मला नक्की कमेंट करा. चला भावांनो, सुरू करूया. कॅमेस्ट्रो ओपन केल्यानंतर 1:1 जर सिलेक्ट केल्यानंतर मीडिया जाऊन बॅकग्राऊंड सिलेक्ट करायचं, एक्सटेंड करून घ्यायचं. एक्सटेंड केल्यानंतर इच्यामध्ये आपल्याला फोटो ॲड करून घ्यायचा. फोटो ॲड करतो. फोटो मी जो ॲड करतो केल्यानंतर फोटो दाबायचा आणि याला फुल करून घ्यायचं. असं फुल झाला मित्रांनो. आता आपला सगळ्यात पहिला आपल्या इथं आपला सॉन्ग ॲड करून घ्यायचा आहे. सॉन्गला एक्सट्रॅक्ट करून घ्यायचा ऑडिओ आणि इथून याला डिलीट करून घ्यायचा. आता आपला साऊंड बघूया. याला फोटो थोडा फोल्ड करून घ्यायचा आणि इथं एक इमोजी लावायचा. लेअर जाऊन इथं आपला इमोजी इथं लावायचा मित्रांनो. याला झूम करून घ्यायचा मोठा आणि याला हा इफेक्ट सेव्ह करायचा आणि याला थोडं कट करून घ्यायचा. असं झाला मित्रांनो. आणि या फोटोला पण एक इफेक्ट ॲड कर. झाल्यानंतर याच्यामध्ये परत बॉर्डर ॲड करून द्यायची. हे बॉर्डर दिन मी याला फुल करून द्यायचं पुढे. त्यानंतर वरती जाऊन ब्लेंडिंग दाबायचा, स्क्रीनचा ऑप्शन सेट करायचा. झाल्यानंतर इथं परत एक इफेक्ट देईन, तो इफेक्ट ॲड करून द्यायचा. इथं हा इफेक्ट देऊन मी ॲड करून द्यायचा. स्क्रीन करून द्यायचा. स्क्रीन केल्यानंतर याला पण किचन दाबायचा आणि ॲडजस्टमेंट असते, ॲडजस्टमेंटवरती हे दोन्ही फुल करून द्यायचे मित्रांनो असे. आणि हा जो फोटो आहे या फोटोला पण थोडंसं ॲडजस्टमेंट जाऊन थोडंसं वळून द्यायचं. असं झाल्यानंतर मित्रांनो इथं अजून एक इफेक्ट ॲड करून द्यायचा. हा इफेक्ट, या इफेक्टला मधून कट करून घ्यायचा. इथून कट केल्यानंतर याला परत शेवटपर्यंत न्यायचं असं आणि याला फुल करून द्यायचं. फुल केल्यानंतर मित्रांनो याला परत ब्लेंडिंग जाऊन स्क्रीन करून द्यायचं. झाल्यानंतर मित्रांनो याच्यामध्ये परत अजून एक इफेक्ट ॲड करायचा. तो आहे फक्त इथं सॉन्ग सुरू करून बघायचा आपला. इथे 4 वरती सेट करायचा आणि इथे एक इफेक्ट ॲड करून द्यायचा मित्रांनो. तो इफेक्ट आहे हा वाला इफेक्ट ॲड करून द्यायचा इथं आणि फुल करून द्यायचा. ब्लेंडिंग जाऊन स्क्रीन करून द्यायचा मित्रांनो. स्क्रीन केल्यानंतर इथे परत सुरू करून बघायचा आपला व्हिडिओ. मित्रांनो इथे आपल्याला इफेक्ट ॲड करून द्यायचा. एक स्मोकवाला इफेक्ट आहे इथं ॲड करून द्यायचा फुल करून असा. आणि याला स्क्रीन करून द्यायचा मित्रांनो. ब्लेंडिंग जाऊन स्क्रीन करून द्यायचा. झाला मित्रांनो. इथं आपल्याला एक इफेक्ट, हा जो फोटो आहे ना याला इथून कट करून द्यायचा. फोटोला इथून कट करून द्यायचा असा आणि इथपर्यंत घेऊन द्यायचा याला असा. इथून याला कट करून द्यायचा. परत कट केल्यानंतर याचा जो इफेक्ट असतो तो इफेक्ट ऑफ करून द्यायचा. नन
झाल्यानंतर मित्रांनो याला परत पुढे न्यायचं. असं पुढे नेल्यानंतर मित्रांनो इथं आला परत आहे इफेक्ट सेम. याला पण तसंच करायचं सेम. इथं थांबा मित्रांनो, इथं परत सेम तसं करायचं. फोटो केल्यानंतर इतकं घ्यायचं फक्त बस. कट केल्यानंतर याच्यातलं इफेक्ट ऑफ करून द्यायचा. हे दिन PNG दिन तो PNG पण इथं ॲड करून द्यायचा. हा PNG दिन मित्रांनो, PNG ला पण इथं ॲड करून द्यायचा. असं ब्लेंडिंग करून स्क्रीन करून घ्यायचा पहिले. स्क्रीनला नंतर इच्छेत जायचा आणि याच्यामध्ये ड्रॉप हा ऑप्शन सेट करायचा आणि याचा 15 पण हे इतकं सेट करून द्यायचं. असं आणि याला लास्टपर्यंत एक्सटेंड करून द्यायचा. असं होईल आपला मित्रांनो व्हिडिओ. आणि जो बॉर्डर आहे आपली असं सेट करून द्यायचं परत. मित्रांनो मला याच्यामध्ये आपला लोगो पण ॲड करू शकता तुम्ही. म्हणजे माझा लोगो ॲड करून देतो आणि माझा इथं ठेवायचा असायला आणि याला लास्टपर्यंत एक्स्ट्रा करून घ्यायचा. आता याच्यामध्ये जो की आहे ना इथं हे दाबायचं इथं अशी आणि याला पुढे न्यायचं असं पुढे आणि या लोगोला पण हाताने पुढे न्यायचं. असं पुढे याला खाली घ्यायचं थोडंसं असं गोल करून घ्यायचं. असं मित्रांनो त्याला असं ठेवायचं इथं आणि याला परत खाली घ्यायचं, पूर्ण गोल करून घ्यायचं याला आणि याला असं ठेवायचं इथं आणि इथून याला खालीपर्यंत आणायचं. असं तर परत गोल करायचं मित्रांनो उलटा असं ठेवायचं इथं आडवा. परत गोल करायचं मित्रांनो याला आणि पूर्ण 90 मध्ये घेऊन जायचं खाली. नेल्यानंतर मित्रांनो याला परत पुढे घेऊन जायचं. असं नेल्यानंतर परत गोल करून घ्यायचं मित्रांनो याला. केल्यानंतर मित्रांनो गोल परत पुढे न्यायचा कर्सर, परत 90 करून घ्यायचं याला इथं ठेवायचं असं आणि परत वरती नेल्यानंतर परत पुढे न्यायचा कर्सर आणि आता याला पुरा फुल गोल करून घ्यायचा. असं या प्रकारे करून घ्यायचं मित्रांनो आणि सुरू करायचा आपला व्हिडिओ. आता झाल्यानंतर मित्रांनो याला सेव्ह करून घ्यायचा. याला 518 या याच्यानं ठेवायचा आणि एक्सप्लोर करून घ्यायचा. मित्रांनो मला आजचा व्हिडिओ कसा लागला नक्की कॉमेंट करा आणि जर अडचण असेल तर आपण नक्की सॉल्व करू त्याला. आणि तुम्हाला माझी कॉन्टॅक्ट करण्याची मला इंस्टाग्राम बोलू शकता. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो.